प्रहारचे नेते बच्चू कडू यांचा एल्गार मोर्चा आज नागपूरमध्ये धडकणार आहे। हजारो शेतकरी नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत। शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा नाहीतर गोळ्या झाडा असं बच्चू कडू म्हणालेले आहेत। आंदोलनाला गालबोट लागल्यास जबाबदार कोण? सरकारने त्यांच्या प्रतिनिधी पाठवावा अशी मागणीही बच्चू कडू यांच्याकडून करण्यात आली आहे। तर सीएम साहेबांना मेसेज केला आणि बावनकुळे साहेबांना पण केला का इथे सगळे लाखो लोक येईल आणि आम्ही तिकडे जर गेलो तर आणि इकडे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ते कोण पाहणार? खरी नेतृत्वच नाही आहे तर मग लोकांनी काय प्रॉब्लेम केले तर मोठी अडचण येऊ शकते। हे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून त्यांना पण ते शक्य आहे, त्यांना पण ते लक्षात येऊ शकते आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं का तुमचा प्रतिनिधी इकडे पाठवा। आम्ही ज्या मागण्या केल्या त्याच्यातले काय तुम्ही निर्णय घेऊ शकता, नाही घेऊ शकत तसं पाठवा, म्हणजे आम्हाला निर्णय घ्यायला सोपं होईल ना।